एक साधू नदीत आंघोळ करून झाल्यावर सूर्याचा अर्घ्य देत असताना त्यांच्या ओंजळीत विंचू आला व तो त्यांच्या हाताला चावला आणि विंचू पुन्हा पाण्यात पडला. साधूने त्याला पुन्हा पाण्यातून बाहेर काढले. पुन्हा विंचू चावला. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या शिष्याने विचारले की तुम्ही त्याला वाचवत आहात, पण विंचू चावत आहे, तर त्याला पाण्यात राहू द्या. त्यावर साधू उत्तर देतात की दंश करणे त्याचा धर्म आहे व त्याला वाचवणे माझा धर्म आहे. याला म्हणतात संतांच्या अंगी असलेली अद्रोहता. अद्रोहता म्हणजे कोणाच्याही प्रती द्रोह न करणे, वैर न ठेवणे. अद्रोहता ही जणू एक अवस्था आहे जी लोकांमध्ये भटकत असताना तिला कुठेही आधार मिळत नाही, पण जेव्हा ती साधू संतांच्या आश्रयाला येते तेव्हा मात्र तिला स्थिर वास मिळतो. कारण साधू हे शरण आलेल्यावर दया करणारे असतात. सर्व प्राण्यांत भगवंतालाच पाहणारे असतात, म्हणून त्यांच्या ठिकाणी द्रोहाची कल्पनाच उरत नाही. साधूंच्या मनात व्याघ्र, सर्प यांसारख्या हिंस्र प्राण्यांविषयीही द्वेष उत्पन्न होत नाही. ते प्राणी जरी चावायला आले, उपद्रव देऊ लागले, तरी साधू त्यांचा द्वेष करत नाहीत. देहावर संकट आले तरी हे माझ्या प्रारब्ध कर्माचे क्षालन आहे असे मानून त्या आपत्तीविषयी द्वेष न ठेवता आत्मज्ञानाच्या बळावर क्रोधालाही जवळ येऊ देत नाहीत. हीच खरी अद्रोहता आहे. अद्रोहतेचे मूळ कुठे आहे? अद्रोहता ही केवळ नैतिकता नाही, ती आत्मदर्शनातून उत्पन्न झालेली अवस्था आहे. साधू सर्व भूतांमध्ये एकच परमात्मा आहे हे प्रत्यक्ष अनुभूतीने जाणतात. म्हणून समोरचा शत्रू वाटत नाही. उपद्रव देणारा देखील भगवंताचाच अंश वाटतो. जिथे दुसरेपण नाही तिथे द्रोह कसा राहील? हिंस्र प्राणीही का द्वेषास पात्र नाहीत? साधूंच्या दृष्टीने व्याघ्र, सर्प हे दोषी नाहीत. ते त्यांच्या स्वभावानुसार वागत आहेत. दोष देहाचा, प्रकृतीचा, प्रारब्धाचा आहे, आत्म्याचा नाही. म्हणून साधू हा मला त्रास देतो असे न म्हणता हे प्रारब्धाचे फळ आहे असे पाहतात. आपत्ती आणि प्रारब्ध साधू आपत्तीला शिक्षा मानत नाही, अन्याय मानत नाही, तर पूर्वकर्माचा नाश करणारी संधी असे मानतो. म्हणून दुःख आले तरी द्वेष नाही, वेदना आली तरी क्रोध नाही. अद्रोहता म्हणजे अंतःकरणाची अवस्था. मनात द्वेष नसणे बराबर अद्रोहता. तो सर्वत्र भगवंत पाहतो. तो आपत्ती सहन कशी करतो? म्हणजे कारण त्याला आत्मज्ञानाची स्थिरता असते. हीच खरी संतांची अद्रोहता. जय रामकृष्ण हरी.